पावसाळी अधिवेशन सुरू असताना विधानभवनाच्या बाहेर आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीचा रुग्णालयामध्ये मृत्यू झालाय. सुभाष उंद्रे यांचं आज रुग्णालयामध्ये निधन झालं. 23 ऑगस्टला अंगावर रॉकेल ओतून त्यांनी विधानभवनाच्या बाहेर आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस तिथे उपस्थित असलेल्या पोलिसांनी आग विझवून त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. मात्र सुभाष उंद्रे वाचू शकले नाहीत. रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं. आपल्या काही मागण्यांसाठी सुभाष उंद्रे हे विधानभवनामध्ये आले होते आणि 23 ऑगस्टला अधिवेशन सुरू असतानाच त्यांनी अंगावर रॉकेल ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला, आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांना लगेचच रुग्णालयामध्ये दाखल तर करण्यात आलं, मात्र उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.